हाय फ्रेंड्स, सेन्सरिका फूड चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत। आणि आज आपण एक साधी सोपी रेसिपी बघणार आहोत। नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। चला तर मग सुरू करूया। आज आपण वेगळ्या पद्धतीचे साबुदाणा लाडू बघतोय। खूप साधी सोपी रेसिपी आहे, नक्की घरी ट्राय करून बघा। अतिशय मऊसूत असे हे लाडू तयार होतात। तर त्यासाठी आपल्याला अर्धी वाटी साखर घ्यायची आणि ही आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची। जर तुम्ही थोडंसं गोड खात असाल तर 2 चमचे साखर वाढवली तरी चालेल आणि अशा पद्धतीची पिठी साखर तयार करून घ्यायची। जर तुमच्याकडे पिठी साखर असेल तर त्याचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं आणि जर जाड साखर तुम्ही वापरली त्याचं प्रमाण थोडंसं कमी घ्यायचं, कारण जाड साखर मिक्सरमध्ये वाटल्यानंतर तुम्ही बघू शकता 1 वाटीभर भरते। म्हणून जाड साखर घेताना अर्धी वाटी आणि 2 चमचे वर घेतली तरी चालेल आणि पिठी साखर घेताना 1 वाटीचं प्रमाण घ्यायचे। तर इथे मी एक ताट घेतला आहे आणि त्यामध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालून घ्यायचे। त्यानंतर त्यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे आणि हे आपल्याला छान असं फेटून घ्यायचे। सुरुवातीला तुम्ही तूप फेटून आणि मग त्यामध्ये साखर घातली तरी चालेल, ती पटपट प्रोसेस तयार होते। किंवा अशा पद्धतीने तुम्ही हे फेटून घेऊ शकता। आपल्या हाताच्या उष्णतेने हे छान फेटलं जातं आणि मऊसूत आपलं हे मिश्रण तयार होतं। तर सुरुवातीला हाताने असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर हे आपल्याला मॅश केल्यासारखं किंवा रगडून घेतल्यासारखं करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला छान मऊसूत असं हे मिश्रण तयार मिळेल। तर तळहाताच्या साहाय्याने आपण हे मिक्स करत राहूया आणि थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल 1 ते 2 मिनिटांनंतरच हे छान वितळायला सुरुवात होते आणि मऊसूत असं हे मिश्रण आपलं तयार होतं। खूप झटपट होणारी आणि मस्त अशी ही रेसिपी तयार होते। नक्की घरी ट्राय करून बघा। तरी आपण सतत अशा पद्धतीने मिक्स करत राहायचे। तर 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता या अशा पद्धतीचं मिश्रण आपलं तयार झाले। जर तुम्हाला गुळाचे हे लाडू बनवायचे असतील तर याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की चॅनलवर जाऊन बघा। तर इथे मी गॅसवर पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये आपल्याला 1 वाटी साबुदाणा भाजून घ्यायचा आहे। ज्या वाटीने आपण साखर घेतली होती त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी साबुदाणा घ्यायचा आहे आणि तो खमंग असा भाजून घ्या, कारण हा आपण परत भाजणार नाही आहे, म्हणून हा मस्त खमंग भाजून घ्यायचा आहे। तर गॅस मिडियम ठेवा आणि मिडियम गॅसवर आपल्याला हा छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे। तर भाजला आहे हे कसं समजायचं, तो छान उडायला लागतो आणि त्यानंतर तो टम्म असा फुगतो सुद्धा। आणि जर तुम्ही हा दाताखाली चावून बघितला तर हा लगेचच तुटतो। अशा पद्धतीचा आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे। उपवासाला तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो आणि मग काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं किंवा काहीतरी गोड खावंसं वाटतं, म्हणून तुम्ही ही रेसिपी नक्की घरी ट्राय करून बघा, नक्की आवडेल। आणि हे लाडू तुम्ही जर बनवून ठेवले तर 8 ते 10 दिवस सहज टिकतात, काहीही होत नाही, कारण सर्वच पदार्थ आपण हे टिकणारे वापरणार आहोत। तर तुम्ही बघू शकता साबुदाणा छान फुलला आहे आणि तो मस्त टम्मसुद्धा झाला आहे, मस्त झाला आहे आणि त्याचा कलरसुद्धा थोडासा चेंज झाला आहे आणि आकारसुद्धा वाढला आहे, छान आकार वाढला आहे। तर आपण हे काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे। थंड झाल्यानंतर आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि पावडर तयार करून घ्यायची। जर तुमच्याकडे साबुदाणा पीठ असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता, म्हणजे तुम्हाला ही प्रोसेस करायची गरज पडणार नाही। फक्त साबुदाणा पीठ हे तुम्हाला थोडंसं भाजून घ्यावं लागेल। आता हे पीठ आहे हे आपण या मिश्रणामध्ये टाकून घेऊया आणि हे मिक्स करत राहायचं आहे। तुम्ही हे डायरेक्टली मिक्सरमध्ये फिरवून घेतलं तरी चालेल, जर तुम्हाला वेळ नसेल तर हे मिक्सरमध्ये फिरून घ्या आणि पटपट तुमचे लाडू तयार होतील। त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपल्याला अर्धा वाटी म्हणजे अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे। ते शेंगदाणेसुद्धा आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे। जर तुमच्याकडे राजगिरा पीठ असेल तर तुम्ही राजगिरा पीठ वापरू शकता किंवा राजगिऱ्याच्या ज्या लाह्या आहेत त्यासुद्धा थोड्याशा भाजून यामध्ये तुम्ही घालू शकता। पण अगदी 2च साहित्यामध्ये आपण ही रेसिपी बनवते, खूपच झटपट होते आणि मस्त तयार होते। तर तुम्ही बघू शकता शेंगदाणेसुद्धा आपले मस्त भाजले आहे, त्याचे साल काढायचं असेल तर तुम्ही काढू शकता। फक्त साबुदाण्याचेच तुम्ही लाडू बनवू शकता, पण मग तुपाचं प्रमाण तुम्हाला थोडंसं जास्त लागेल, कारण आपण जेव्हा शेंगदाणे भाजतो आणि ते मिक्सरला बारीक करतो त्यामधून तेल हे रिलीज होतं, म्हणून आपण इथे शेंगदाण्याचा वापर केला जेणेकरून आपल्याला तुपाचा वापर कमी करता येईल। तर शेंगदाणेसुद्धा आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आणि ही पूड आपण मिश्रणामध्ये घालणार आहोत। तर छान ओलसर असं हे आपलं तयार झालं आहे, तुम्ही बघू शकता लाडू बनवता येतील इतपत मिश्रण आपलं तयार झालं आहे। त्यामध्ये आपण शेंगदाणे घालूया। शेंगदाणे घातल्याने लाडू छान खमंग तयार होतात, म्हणून आपण यामध्ये शेंगदाणे वापरले। आणि साबुदाण्याला फारशी चव नसते, म्हणून त्यामध्ये तुम्ही काजू बदामाचे तुकडेसुद्धा वापरू शकता, वेलचीसुद्धा घालू शकता। व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आणि तुम्हाला वाटलं की आता आपल्याला लाडू वळता येतील
तर पटकन याचे लाडू वळून घ्यायचे आहे। जर तुम्हाला वाटलं की मिश्रण खूपच कोरडं झालं आहे तर 1 चमचाभर तुम्ही साजूक तूप घालू शकता आणि असे हे लाडू आपले तयार आहेत। तुम्ही बघू शकता अगदी रव्याच्या लाडूसारखे दिसतात, कुणाला कळणार सुद्धा नाही की हे साबुदाण्याचे लाडू आहे। तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा। व्हिडिओ घेतल्याबद्दल थँक्यू।